हॅलो गाईज, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग, शिव सकाळ. तर तुम्हाला आज मी मुंबई मोनोरेल, मुंबईतल्या सर्वजणांनी मुंबई रेल बघितलीच असेल, पण जे दुसरीकडे राहतात त्यांनी मोनोरेल नसेल बघितली. तर तुम्हाला आज मी मोनोरेलमध्ये जाणार आहे. तर मोनोरेलमध्ये जे काय म्हणजे आतून कसे आहे ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघा नक्की कसे आहे. जे बसले नसतील किंवा जे आले नसतील मुंबई मोनोरेलला त्यांनी एकदा नक्की विजिट करा. बघा, बसून बघा, मस्त आहे एकदम. हायवे करा फाईन 500 रुपये. कभी औकात चेक करना हो तो बैंक बैलेंस चेक कर लेना. मुंबई मोनोरेलचे कार्ड इकडं बघ, इधर दे. हायवे वगैरे कर. हां,
भावानं कशी वाटली तर मोनोरेल आला कधी तर विजिट द्या, बसा द्यात. AC वगैरे कूलिंग वगैरे मस्त आहे त्यात, म्हणजे असा कसलाच त्रास नाही त्यात. गार्ड वगैरे असतात त्यात, पुन्हा प्रत्येक स्टेशनला 2 गार्ड राहतात. तुम्हाला कसल्या प्रकारची म्हणजे तिथं हेच नाही, म्हणजे काय बोलतात त्याला, असं गैरसोय नाही. सगळं AC वगैरे छान आहे. रूट वगैरे चेंबूर टू 7 रस्ता आहे. कधी आला तर बघा. वरून व्ह्यू चांगले असतं, म्हणजे असं बघायला पण मस्त वाटतं. कधी आला तर नक्की विजिट द्या.